रोटरी क्लब ऑफ मुंबई पार्लेश्वर तर्फे आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. Today is the last session in a really iconic and absolutely sterling program which has been put together specifically by this Rotary Club for its local community. Local community मध्ये वैद्यकीय प्रश्नांचे निवारण होऊ शकेल ह्याच्यासाठी संवाद डॉक्टरांशी हा प्रोग्राम बरेच वर्षापूर्वी रोटरी क्लब ऑफ मुंबई पार्लेश्वरने सुरू केला होता. आणि सल्लामसलत करण्यासाठी OPD मध्ये अपॉइंटमेंट घेतो तेव्हा फार मोजके प्रश्न विचारता येतात, म्हणून समोरासमोर डॉक्टरांना बसून आपल्या मनातले प्रश्न आपण सोडवू शकतो का ह्याचा हा एक प्रयास आहे. टुडे वी आर गोइंग टू बी talking to a clinical specialist who comes from one of the most exciting and interesting specialities, and unfortunately it is the specialty where we all think that we know everything. But today we are going to unlearn what we know and try to learn some simple basic facts about our own mind. Mind your own mind health. मानस रोग चिकित्सक किंवा मनोविकार तज्ञ अशी पाटी लावतो आम्ही. आणि आज जे आपल्याबरोबर डॉक्टर आहेत त्यांचं नाव आहे डॉक्टर जय शास्त्री. नाउ विदाउट वेस्टिंग एनी मोर टाइम आय एम गोइंग टू रिक्वेस्ट माय क्लब प्रेसिडेंट रोटेरियन राजेश शाह and past president Jyoti Babladi to please escort doctor onto the stage. Jyoti ji, if you could please welcome the doctor. So let me give you a very brief and yet very precise introduction of Dr. Jay Shastri. He is a second generation psychiatrist dealing with the mysteries of the mind. Dr. Shastri has been working since the past several years post his MBBS and DPM in some very interesting verticals of psychiatry, namely the training of teachers who deal with children with special mental abilities. So he is a teacher for teachers who do B.Ed in this vertical. He's also been working with adolescents. He's been attached to several WHO and UN programs, has given several hundred lectures, written articles, and been part of many psychiatric clinical practices. Currently, he spearheads his own private practice in Andheri East. Welcoming Dr. Jay Shastri. My club members are going to be there in both aisles, and please तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर त्यांना लिहून द्या. Quickly after sir's talk we will be having a question answer session. Okay, thank you all. A big thank you to Rotary Club of Mumbai Parleshwar, Rajesh bhai, for inviting me, and of course your entire team. आणि मला असं कळवलं आहे की ट्राय अँड टॉक इन मराठी मोर. आय विल डेफिनेटली ट्राय अँड डू दॅट. कारण जेव्हा आमची ट्रेनिंग होत असेल, जेव्हा PG मध्ये असतो तेव्हा देर आर लॉट ऑफ क्लायंट्स हू कम्स टू अस, आणि तिकडेच आम्ही मराठी शिकलो आहे. सर माझी जे आहे ते वर्किंग मराठी आहे. सो प्लीज अकोमोडेट अँड ॲडजस्ट की मध्ये मध्ये केव्हा तरी इंग्लिश येईल किंवा हिंदी येईल. आणि आय एम बेसिकली अ गुज्जू, सो केव्हा तरी गुजराती शब्द पण येऊ शकते. बट इट्स रिअली नाईस टू बी हिअर अँड टॉकिंग अबाउट मेंटल हेल्थ किंवा माइंड इज समथिंग विच इज व्हेरी क्लोज टू मी एज एन इंडिव्हिज्युअल. अँड एज यू नो की आय एम द सेकंड जनरेशन ऑफ the specialist who is working in this field. So we as a family also has been very closely associated की माइंड आणि मेंटल हेल्थ काय असते आणि त्याचे प्रॉब्लेम्स काय काय आहे. हे जे हिस्ट्री आहे ते खूप जुनी आहे, पण मी हिस्ट्री कडे जाऊ त्यापूर्वी मला एक सांगा तुम्ही की जे मी 2-3 लक्षण तुम्हाला सांगतो, म्हणजे शरीरातले किंवा काहीतरी प्रॉब्लेम्स आपण एक्सपिरियन्स करतो, तर ते प्रॉब्लेम्सची तुम्हाला किती सिरियसनेस वाटते ते तुम्हाला मला सांगायचं आहे. ओके, सो सर्वात पहिला जे प्रॉब्लेम आहे ते, आणि सांगायचं म्हणजे कसं की तुम्ही डॉक्टरकडे जाणार की नाही जाणार तसं. ओके, सो दॅट्स हाऊ यू हॅव टू कम.
सो सर्वात प्रथम जे आहे प्रॉब्लेम की तुम्हाला चेस्ट पेन झाला, तुम्ही डॉक्टरकडे जाणार की नाही जाणार? 100%. मागे नाही जाणार? अरे जाणार जाणार. ओके, व्हेरी गुड. ओके, चेस्ट पेन जाणार. ओके, पोटात दुखलं डॉक्टरकडे जाणार 100%. ओके ओके, खोकला झाला तर? खोकला नाही जाणार. घरगुती इलाज पण आपण करू शकतो, पण कोरोनातला खोकला असला तर धावून आपण जाणार डॉक्टरकडे. ओके, व्हॉट अबाउट दिस? झोप रात्री नाही आली तर काय करणार? झोप रात्री आली तर डॉक्टरकडे जाणार, नाही आली तर काय करणार? झोप डॉक्टरकडे जाणार की नाही जाणार? जाणार की नाही जाणार? जाणार. ओके, सो द रेज ऑफ हँड्स इज डेफिनेटली गोइंग डाऊन. केव्हा कुणी तुम्हाला सांगितलं, तुमचे लव्ड वन्स आहेत, तुमची फॅमिली आहे, तुमची बायको किंवा हजबंड किंवा तुमचं मुलाने असं सांगितलं की मला चांगला वाटत नाही आहे, मला कम्फर्टेबल वाटत नाही, मला थोडा सॅड सारखा वाटतो, तर तसं एक एक्सप्रेशन आहे, एक प्रॉब्लेम आहे ते सांगते. जसं पोटेदुखी आहे, डोकेदुखी आहे किंवा चेस्ट पेन आहे, तसं मला चांगला वाटत नाही असं कोणाला सांगितलं तुम्ही, की कुणी तुम्हाला सांगितलं, तर तुम्ही काय करणार? डॉक्टरकडे घेऊन जाणार त्याला, राईट? ओके, सो राजेशजी म्हणतात की पहिला त्यांच्याशी आपण संवाद साधायला पाहिजे. ओके, सो दॅट्स व्हॉट नॉर्मली वन हॅज टू डू. पण हाऊ ऑफन वी डू दॅट? आपल्याकडे किती वेळ असते, किती ते वेवलेंथ असते समजण्याचं की असे पण प्रॉब्लेम आहे? डू वी रिअली नो, डू वी रिअली अंडरस्टँड दिस टाईप ऑफ प्रॉब्लेम्स? कारण जसं आपण सगळ्यांना सांगितलं, चेस्ट पेन म्हणजे द मोस्ट सिरियस और द मोस्ट इम्पॉर्टंट, हार्ट इज दी मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट ऑफ द एंटायर बॉडी. म्हणजे बाकी किडनी फेल होऊ दे, तुमचे पाय तुटू दे, काही प्रॉब्लेम नाही आहेत, मेंदूला काही होऊ दे, पण हार्टला काही नाही व्हायला पाहिजे, राईट? सो दॅट्स दी परसेप्शन पीपल हॅव अँड दॅट्स द सिरियसनेस. Probably the cardiologists have marketed themselves very, very strongly, and that's why people feel that heart is the most important part. But what I want to probably convey today, or at the end of our session, we should go with at least this learning ki mental health or mind or brain is equally important. Okay, so that's going to be the learning at the end of it. आणि जेव्हा आपण मेंटल हेल्थ म्हणतो किंवा माइंड म्हणतो, हे मेंदू जे आहे ना ते खूप कॉम्प्लिकेटेड ऑर्गन आहे, राईट? बराक ओबामा सगळ्यांनी ऐकलं आहे? बराक ओबामा अमेरिकन प्रेसिडेंट होता. हे जो बिडेन आहे त्याच्या पूर्वी एक आमचाच पेशंट एक होता प्रेसिडेंट, आणि त्याच्यानंतर त्याच्या पूर्वी बराक ओबामा होता, राईट? सो ही हॅड लॉन्च्ड समवेअर इन ड्युरिंग हिज प्रेसिडेन्सी ब्रेन प्रोजेक्ट, राईट? सो ब्रेन प्रोजेक्टमध्ये त्याने मेंदू कसं काम करतो, वेगवेगळ्या ॲस्पेक्ट्स, म्हणजे मेंदूचे काय काय फंक्शन्स असतात, कोणी सांगू शकतो मला? म्हणजे हाताचे काम आपल्याला माहीत आहे, पायाचे काम माहीत आहे, हार्टचं काम माहीत आहे सगळ्यांना. काय आहे हार्ट? काय करतो? पंपिंग, सगळीकडे ब्लड पोहोचवण्याचं काम करतो. तसं मेंदूचं काय काम आहे? पॉवर हाऊस, नेटवर्क सेंटर आहे, बरोबर? म्हणजे आपण जे काय करतो, एनिथिंग दॅट वी डू, फ्रॉम टॉकिंग टू व्हॉट वी फील टू व्हॉट अवर मेन ऑर्गन्स आर, म्हणजे हार्ट म्हणा किंवा किडनीज म्हणा, काही कुठलेही ऑर्गन्स आहे ते सगळे ऑर्गन्सला कंट्रोल करण्याचं काम मेंदूमध्ये आहे. पण त्याशिवाय पण मेंदूतले दुसरे जे फंक्शन्स आहे ते त्याला आपण मेंटल फंक्शन्स म्हणतो किंवा मेंटल एबिलिटीज म्हणतो. ते काय असते? फोकस, कॉन्सन्ट्रेशन, मेमरी, मूड, म्हणजे आपला स्वतःचे मूड कसं आहे ते मूड रेग्युलेट करण्याचं काम पण मेंदू करतो. ओके, बाकी जे वेगवेगळे आपण विचार करतो, काय विचार आपल्या डोक्यात येते, राईट, ते विचार कंट्रोल करण्याचं काम पण मेंदू करतो, राईट? सो हे सगळे मेंदूचे फंक्शन्स आहे. आणि जसं हार्टची पंपिंग थांबली
तेव्हा आपल्याला भीती वाटते कारण चेस्ट पेन होतो. तसं मेंदूतले हे फंक्शन्स आहे ते समजा काही वर खाली झाले तेव्हा पण आपल्याला काही प्रॉब्लेम्स होतात. अँड दॅट्स वेअर पीपल सी लॉट ऑफ मेंटल हेल्थ इश्यूज, मेंदूचे प्रॉब्लेम्स समोर येतात आणि त्यासाठी त्यांना रेग्युलर काहीतरी ट्रीटमेंट वगैरे करणं किंवा काहीतरी हेल्प घेणं खूप गरजेचं आहे. ओके, बट आपला कुणाला म्हणजे मेंदूला प्रॉब्लेम होऊ शकते ते कळलं आता. म्हणजे आपण कुठेतरी ते कन्फ्युजन आहे की मेंदूला प्रॉब्लेम नाही होणार, की असं काय होऊच नाही शकत. मेंदू इज लाईक एव्हर प्रॉब्लेम रेझिस्टंट, त्याला काहीच नाही होऊ शकत. असं काय आहे का कुणाचा विचार? आय एम रेडी टू हॅव अ ओपन फोरम. सो लेट्स नॉट हॅव अ लेक्चर, लेट्स ॲक्च्युली हॅव अ संवाद. बोथ इट कॅन बी बोथ एक्सटर्नल एज वेल एज इंटरनल. म्हणजे मेंदूतला आतमध्ये जे आहे ते मध्ये म्हणजे जे केमिकल्स म्हणतात त्याला, ते मध्ये पण इश्यू होऊ शकतात किंवा मेंदूचे जे स्ट्रक्चर आहे त्यामध्ये पण प्रॉब्लेम होऊ शकतात. सो दोन्हीमध्ये इश्यूज येऊन आपल्याला वेगवेगळे प्रॉब्लेम्स किंवा जे डिझीज आहे, डिसऑर्डर आहे ते आपल्याला होऊ शकते. सो दॅट इज समथिंग विच वी हॅव टू कीप इन माइंड. ओके, राईट. बट काही मेंदूतले प्रॉब्लेम्स आपण सांगू शकतो का? कुणाला काही ठाऊक आहे, लक्षात आहे? आपण खूप बघतो काहीतरी सेलिब्रिटीजने पण आय डोंट नो फॉर व्हॉट रिझन. येस, डिप्रेशन मोस्ट कॉमन, एंग्झायटी व्हेरी गुड, सॉरी Alzheimer's, yes, of course, we have a very good presence of senior citizens here. So Alzheimer's is again something which is seen, yeah. Schizophrenia, yes. Bipolar disorder, good. So I think it's a really learned crowd here, and they know that this kind of problems exists. Okay, and why we have to talk about this? Because it is among us. स्किझोफ्रेनिया जे मॅडमने सांगितलं, स्किझोफ्रेनियाचा जे रेट आहे ते 1 in 100 आहे. इथे 100 पैकी लोक असणार बहुतेक, राईट. सो आउट ऑफ 100 people 1 person can have or will have schizophrenia. Depression is much more higher. Depression is something which is seen in much more higher cases, and anxiety disorders is almost like a common cold. म्हणजे आजकालचं जे प्रेशर आहे, एस्पेशली वी वर जस्ट टॉकिंग अबाउट स्टुडंट जनरेशन अँड द काइंड ऑफ ॲकॅडमिक ॲक्टिव्हिटीज किंवा प्रेशर्स जे करतात, त्यांचं मेंदूला खूप सारे असे स्ट्रेसर्स येतात आणि त्यामुळे दे एक्सपिरियन्स सर्टन चेंजेस लाईक दॅट. ओके, सो दीज आर टिपिकली इश्यूज दॅट वी सी इन डे टू डे लाईफ, अँड दे नीड टू बी kept in mind. You can't let it go. म्हणजे त्याला आपण इग्नोर करू शकत नाही. ओके, सो टिपिकली डिप्रेशन झाला कुणाला तर काय होतं, तर त्याचे काही लक्षण असतात. कारण आपल्याला समजा मलेरिया झालं तर मलेरियाचे लक्षण ठाऊक आहे म्हणून ते त्याप्रमाणे आपण ट्रीटमेंट करू शकतो, राईट. किंवा टीबी झाला कुणाला, टीबी असते ते व्यक्तीला काय होतं, खोकला येतो, ताप येते किंवा त्याचं वजन कमी जास्त होतं म्हणून त्याला आपण कळते की ह्याला टीबी आहे. तसं डिप्रेशन आहे कुणाला ते आपल्याला कसं कळणार? त्याच्यासाठी काय ब्लड टेस्ट आहे का? नो. सो वॉट एव्हर द पर्सन इज टेलिंग यू एज अ प्रॉब्लेम, दॅट बिकम्स अ व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट, राईट. कुणीही व्यक्ती ज्याला डिप्रेशन असते ते काय सांगते, मला चांगला वाटत नाही आहे. ओके, मला काय करायची इच्छा होत नाही आहे, राईट. त्यांची झोपमध्ये प्रॉब्लेम होते, त्यांच्या जेवणामध्ये प्रॉब्लेम होते, त्यांची ओव्हरऑल ॲक्टिव्हिटीज जे आहे ते खूप स्लो होऊन जाते, राईट. त्यांची जे थिंकिंग आहे किंवा त्यांची मेमरीमध्ये, फोकसमध्ये, कॉन्सन्ट्रेशनमध्ये ते खूप स्लो होऊन जातात. ओके, सर हे सगळे जे प्रॉब्लेम्स आहे जेव्हा येते त्याला आपण डिप्रेशन म्हणतो. पण आपण समजा कुठेतरी विचार केला ते हे सगळे डॉक्टर आम्हाला केव्हा तरी तर असं फील होतोय, तर सगळे पेशंट ज्यांना हे फील होतो त्याला आपण डिप्रेशन म्हणता का? नो, राईट. दे हॅव टू बी प्रेझंट
म्हणजे त्यांची जे प्रेझन्स आहे ते 1-2 दिवसासाठी किंवा काही क्षणासाठी असलं तर त्याला आपण डिप्रेशन म्हणत नाही. दे हॅव टू बी प्रेझेंट फॉर गुड पिरियड ऑफ 2 to 3 weeks कन्सिस्टंटली. आणि त्याची प्रेझेन्समुळे त्यांच्या कामामध्ये किंवा त्यांची ॲक्टिव्हिटीमुळे मध्ये पण प्रॉब्लेम होतो. जसं तुम्ही हाऊसवाईफ आहात तर तुम्ही तुमचं काम करू शकत नाही, गॅस चालू ठेवून विसरून जातात किंवा मीठ जास्त गेलं खाण्यामध्ये कारण तुमचं लक्ष नाही, डोक्यात काय दुसरे विचारच चालू आहे. तर हे जे फोकस कॉन्सन्ट्रेशन नसलं आणि तुमची कामावर किंवा तुमची ॲक्टिव्हिटीवर जेव्हा असर पडते तेव्हा आपण त्याला डिप्रेशन म्हणतो. सिम्पटम्स फक्त असले तर त्याला ते आजार म्हणत नाही. सिम्पटम्स केव्हा तरी काही झालं म्हणजे समजा तुम्हाला काही स्ट्रेस आहे, काही प्रॉब्लेम आहे आणि त्याच्या रिॲक्शनमध्ये आपण असं फील करू शकतो, त्यामध्ये काही चुकीचं नाही आहे. पण ते फिलिंग जे आहे ते खूप वेळ लागली तुमचा बरोबर आणि ते करेक्ट होत नाही आहे, तुमचा कामावर असर पडते, तुमच्या शरीरावर असर पडते, तेव्हा आपण त्याला डिप्रेशन म्हणतो. ओके. सो तसं जे वेगवेगळे आजार आहेत, जेव्हा एन्झायटी आहे, स्किझोफ्रेनिया आहे, सगळ्यावर आपण बोलू शकतो किंवा त्याचे लक्षण समजा तुम्हाला काय समजायचे असल्यामुळे आपण बोलू शकतो. बट द पॉईंट आय वॉन्टेड टू ड्राईव्ह होम की हे सगळे मेंटल हेल्थ इश्यूज जे आहे ते रिअल आहे. We were just discussing, there are a lot of people who are very close to my father since I am a second generation. म्हणजे माझे वडील पण हेच सायकॅट्रिस्ट असायचे आणि मी आणि माझी बायको पण हेच काम करतोय अंधेरीमध्ये. तर इट इज ऑलमोस्ट 45-year-old क्लिनिक that we are running. We are almost known as a station वाला डॉक्टर कारण we are close to station, so they call us station वाला डॉक्टर जहाँ पे दिमाग का इलाज होता है, as if you are giving some reference of दुकान वगैरह ऐसा. But then we don't mind it primarily because people who genuinely need help they come to us. आणि point I wanted to drive home is that हे सगळे प्रॉब्लेम्स ते वर्षानुवर्ष चालत येतात. आपली अवेअरनेस नाही, आपली ओपननेस नाही आहे त्याला ॲक्सेप्ट करण्यासाठी. तर हे ओपननेस आपण कळवायला गरजेचं आहे. आय विल गिव्ह यू अ डिफरंट एक्झाम्पल. रिसेंटली देर वॉज अ नेटफ्लिक्स सिरीज. आय डोंट नो, मग हे जनरेशन थोडं वेगळं आहे पण आय सी लॉट ऑफ सिनियर पीपल ऑल्सो ऑन मोबाईल. सो आय एम जस्ट टेकिंग दॅट चान्स की आपल्याला माहीत असेल की नेक्स्ट वीकवर हे कोटा फॅक्टरी म्हणून एक सिरीज यायची, राईट. सो ते कोटा फॅक्टरीमध्ये ज्याप्रमाणे आपले प्रोफेशनल कोर्सेससाठी आपले मुले जे एक्झाम प्रिपरेशन करतात, म्हणजे मेडिकलमध्ये कोणाला जायचं असलं तर ते नीटचा अभ्यास करतात, इंजिनिअरिंगमध्ये जायचं असलं तर ते जेईचा अभ्यास करतात. तर ते पूर्ण जे प्रोसेस आहे ते केवढं कठीण आहे आणि केवढं स्ट्रेनियस आहे त्याची एक झलकी आपल्याला त्यामध्ये दिसली होती. बट द रिअल फॅक्ट इज की दोज प्रेशर्स आर व्हेरी व्हेरी सिरियस. वी रेग्युलरली गेट पीपल हू हॅव ब्रेकडाउन्स, मेंटल ब्रेकडाउन्स, and also there are people who take extreme steps. Extreme step काय असते यामध्ये, राईट. they even think about ending their life. म्हणजे त्यांना जीवनच नको. म्हणजे इमॅजिन करा की ज्या मुलगा किंवा मुलगीची ते कॅपॅसिटी आहे, एवढे ब्राईट आहे, पण ते स्ट्रेसमुळे प्रेशरमुळे आपण काही ॲडजस्ट करू शकत नाही, पुढे जाऊ शकत नाही आणि अल्टिमेटली थिंक अबाउट एंडिंग अवर लाईफ. We definitely don't need those kind of outcomes. Okay. So again the point I want to drive home is की हे सगळे जे इश्यूज आहे ते रिअल आहे. पूर्वी ज्याप्रमाणे मेडिकलमध्ये, इंजिनिअरिंगमध्ये इझिली ॲडमिशन मिळायचं तसं सिस्टम वेगवेगळ्या कारणामुळे टफ झाली आहे आणि ते प्रेशर किंवा स्ट्रेस आजकालचे लोकांना जेन्युनली फील होतो आणि त्यामुळे आपण ते मेंदूमध्ये चेंजेस येतात आणि नेगेटिव्हिटी येते. ओके. सो व्हॉट लीड्स, म्हणजे हे सगळे जे प्रॉब्लेम्स आहे मेंदूचे किंवा मनातले, तेव्हा ॲक्च्युली काय होतं मेंदूमध्ये ते आपण करणं गरजेचं आहे. ओके. सो काय आपण समजा एका जागी असं उभे आहे 5 मिनटं, 10 मिनटं, 15 मिनटं, 20 मिनटं, काय होणार? सो युअर लेग्स विल बिकम टायर्ड अँड दे स्टार्ट एकिंग. तसं मेंदूमध्ये समजा काय प्रेशर आहे, स्ट्रेस आहे, आणि स्ट्रेस काहीही असू शकते. जसं मुलांचं एक्झाम्पल दिलं तर त्यामध्ये अभ्यासाचा स्ट्रेस आहे, तसं
काहीही स्ट्रेस असू शकते आणि ते स्ट्रेस रेग्युलरली मेंदूमध्ये गेल्यामुळे त्यामध्ये काही चेंजेस होतात, ज्याला आम्ही न्यूरोकेमिकल चेंजेस म्हणतो. ओके. आणि ते न्यूरोकेमिकल चेंजेसमुळे आपल्याला मेंदूतले वेगवेगळे प्रॉब्लेम्स दिसतात. जसं हे इलेक्ट्रिक वायर्स वगैरे पुरं सर्किट आहे ना, तसं मेंदूमध्ये इट इज ऑल केमिकल सर्किट्स. देर आर सर्टन केमिकल्स विच आर प्रेझेंट आणि त्यांच्या वर खाली किंवा बॅलन्समुळे आपले रेग्युलर काय काम होतात किंवा काय काम बिघडतात. सर हे समजणं गरजेचं आहे की हे जे फिनॉमिना आहे ते बायोलॉजिकल आहे. म्हणजे जसं ताप, टीबीतला ताप किंवा मलेरियाचा ताप जेवढा जेन्युन आहे, कारण त्याला आपण मेजर करू शकतो, म्हणजे कोणी चॅलेंज करत नाही, राईट. सो इफ यू हॅव फीवर, तुम्हाला कुठल्याही व्यक्तीला फीवर असला तर तुम्ही थर्मोमीटर लावून लगेच मेजर करणार. हो 101, 102, 104, धावा डॉक्टरकडे जावा. तर ते जेवढी जेन्युननेस आहे तेवढी जेन्युननेस ह्या सिम्पटम्समध्ये पण आहे. फक्त त्याला आपण मेजर करू शकत नाही. कोणी सांगितलं की नाही मला चांगला वाटत नाही आहे, मला नेगेटिव्ह वाटते, मला जगायची इच्छा होत नाही, म्हणजे त्याला आपण इग्नोर करणं असं अजिबात नाही व्हायला पाहिजे. ठीक आहे. तर हे जे चेंजेस आहेत ते मेंदूतले केमिकल्स कमी जास्त असते त्यामुळे होते. काही स्ट्रेसर्स असले तुम्हाला मेंदूतलं, म्हणजे अभ्यासाचा किंवा कुठलाही दुसरा स्ट्रेसर कुणाच्याही जीवनामध्ये, त्यामुळे होऊ शकते. किंवा केव्हा आम्ही बघतो की काही प्रॉब्लेम नसल्याने पण असं प्रॉब्लेम होतो. म्हणजे ज्यांच्याकडे सगळंच आहे, सुख आहे, समृद्धी आहे, लोक आहे, त्यांना पण असे प्रॉब्लेम्स होऊ शकतात. ओके. सो असं गरजेचं नाही की काही स्ट्रेसच असलं आणि प्रॉब्लेम होतो, राईट. तुम्हाला कुठलाही प्रकारचा मानसिक आजार होण्यासाठी फक्त एकच रिक्वायरमेंट आहे की तुमच्याकडे मेंदू असायला पाहिजे, राईट. मेंदू आहे सगळ्याकडे, व्हेरी गुड. तर ज्यांच्याकडे मेंदू आहे त्यांना मानसिक आजार किंवा मनाचे प्रॉब्लेम होऊ शकते. दॅट वी हॅव टू टेक इट फॉर ग्रांटेड. ओके. सो दिस इज समथिंग विच इज व्हेरी व्हेरी अगेन इम्पॉर्टंट. आणि हे जे प्रॉब्लेम्स आहे त्याला आपण ट्रीट करू शकतो, चांगला करू शकतो. असं नाही की त्याचा काही इलाज नाही. म्हणजे ज्याला आपण समजू शकत नाही त्याला आपण ट्रीट पण करू शकत नाही असं नाही आहे. त्याच्यासाठी वेगवेगळी औषधं येते. ते औषधं आपण डॉक्टराच्या सुपरविजनमध्ये घेऊ शकतो आणि सुपरविजनमध्ये घेतलेली औषधं किंवा योग्यप्रमाणे करलेली ट्रीटमेंटने खूप फायदा होते. लोक लवकर बरं होतात. आणि औषधाशिवाय पण वेगळी ट्रीटमेंट येतात ज्याला आपण टॉक थेरपी म्हणतो, राईट. सायकोथेरपी म्हणतो. ते सायकोथेरपीमुळे पण खूप लोकांना बरं वाटते. कारण केव्हा तरी काय असते की आपण खूप काही समजू शकतो पण त्याला आपण आचरणमध्ये ठेवू शकत नाही. म्हणजे ज्याला आपण मराठी म्हणतात कळते पण वळत नाही, राईट. तर तशी गोष्ट खूप असं लोकांमध्ये असते. त्यांना माहीत आहे की नाही मला असं फील नाही व्हायला पाहिजे, मला नेगेटिव्ह, माझ्याकडे सगळं आहे, माझे मुले चांगले आहेत, माझ्याकडे पैसे आहेत, मी सगळं करू शकते, पण तरी मला नेगेटिव्ह का वाटते. दे फील की दिस इज रॉंग बट स्टील दे कॅन नॉट कंट्रोल इट. ओके. सो दॅट्स वेअर इट इज इम्पॉर्टंट की आपण त्याची एक्सेप्टन्स ठेवली तर हळूहळू करून त्यांना ह्यामधनं बाहेर येण्याचा मध्ये हेल्प करू शकतो. तर सायकोथेरपी जे आहे, टॉक थेरपी जे आहे, ते हे गोष्टीमध्ये खूप आपल्याला मदत करते. कारण एक एक्सपर्ट जे समोर बसलेला आहेत ते आपल्याला वेगळं पर्स्पेक्टिव्ह देतो. ते आपल्याला सांगतो की नाही हे तुमचा विषय नाही आहे, तुमचा प्रॉब्लेम नाही आहे, हे मेंदूतला प्रॉब्लेम आहे, म्हणून तुम्हाला हे गोष्ट चांगली वाटत नाही आहे किंवा हे गोष्टीमध्ये तुम्हाला कंट्रोल नाही आहे, त्याला आपण वेगळ्या पद्धतीने हँडल करायला पाहिजे. ठीक आहे. सो हे जे प्रॉब्लेम्स आहे त्याला आपण ट्रीटमेंट करू शकतो, ते बरं होऊ शकते. आणि जेव्हा आपण ट्रीटमेंटची गोष्ट करतो तेव्हा काहीतरी चुकीचे कॉन्सेप्ट्स आहे किंवा विचार आहे हे ट्रीटमेंटबद्दल, ते पण आपण करेक्ट करून घेऊ. ओके. काय चुकीचे विचार आहे. सर्वात प्रथम की हे जे औषधं आपण देतो ते फक्त झोपेचे औषध असते, राईट. कुणाला वाटते फक्त झोपेचे औषध आहे, राईट. देर आर लॉट ऑफ पीपल हू फील दॅट वे.
पण प्रत्येक जे आजार आहे, डिप्रेशन म्हणा, एन्झायटी म्हणा, स्किझोफ्रेनिया म्हणा, कुठलाही आजार आहे ते प्रत्येक आजारासाठी स्पेसिफिक औषधं आहे. त्यामध्ये झोपेचं प्रमाण नसते किंवा ते झोपेची औषध नसते. आपल्याला ते औषधं घेऊन झोप ह्यासाठी येते कारण ते मेंदूला रिलॅक्स करतो. जे आपले विचार सतत चालू असतात, डोकं सतत चालू असते किंवा ज्या व्यक्तीला चिडचिड असते, त्यांची मेंदू एक एक्साइटेड स्टेजमध्ये असते, ते एक्साइटेड स्टेजला काम करतो आणि ते कामनेसमुळे आपल्याला झोप चांगली येते. जसं आपण सगळे रात्री झोपतो, कसं झोपतो? जसं रूममधली लाईट आपण ऑफ करतो, लाईट बंद होते, तसं आपण मेंदूला आपण बंद करतो. ओके, नो मोर थॉट्स, आपल्याला काय विचार नाही करायचा आहे, दिवस संपलाय, आता उद्या बघू काय करायचं आहे ते. पण हे जे व्यक्तीला मानसिक आजार असतात ते स्विच ऑफ करू शकत नाही. त्यांना मेंदू सतत चालू असते. डोळे बंद केले, लाईट बंद केली तरी पण आज काय झालं, याने हे सांगितलं, त्याने ते सांगितलं, उद्या काय करायचं आहे, हे येणार ते येणार, म्हणजे कंटिन्यूस त्यांचा मेंदू काहीतरी काय विचार करत असते आणि ते शट ऑफ नाही झाल्यामुळे त्यांना झोपेचा प्रॉब्लेम आणि वेगवेगळे दुसरे प्रॉब्लेम्स होतात. तर हे खूप गरजेचं आहे की ह्यामध्ये झोपेचा कोणी औषध देत नाही. ज्या प्रॉब्लेम आहे त्या प्रॉब्लेमचं आपण औषधं देतो. ओके, पण सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट की आपण डॉक्टराच्या सुपरविजनमध्ये करायला पाहिजे, स्वतः समजून. कारण काय खूप असे पेशंट असतात की हां मला चांगला वाटते तर हे आपण कंटिन्यू करू, रेग्युलर ठेवू, 1 वर्ष 2 वर्ष. आमच्याकडे 20-20 वर्षाचा पण रेकॉर्ड आहे. 20 वर्षानंतर आला कारण नवीन रूल्स आले आहेत की डॉक्टराच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय कोणी औषध देणार नाही. म्हणजे ते रूलमुळे सगळे धावत येतात आमच्याकडे की डॉक्टर साहेब आपण 1984 भेटले होते आणि त्यापासून आतापर्यंत आम्ही औषध घेतोय आणि तुम्ही आता मला रिफिल करू द्या, ॲज इफ वी आर फार्मसिस्ट अँड वी हॅव टू जस्ट रिफिल द मेडिकेशन्स. बट दॅट्स कम्प्लिटली रॉंग. म्हणजे आपण जे काही ट्रीटमेंट करायची आहे ते सुपरविजनमध्ये करायला पाहिजे, एक गोष्ट. दुसरी गोष्ट, जे चुकीची इन्फॉर्मेशन आहे आजाराने त्याची ट्रीटमेंटसाठी की एकदा औषध चालू केली तर ते केव्हाही बंद होणार नाही. ओके, सो दॅट इज अगेन अ बिग मिसकन्सेप्शन. का हे मिसकन्सेप्शन आहे? कारण आपण आपला केस बघतो किंवा आपला आजूबाजूमध्ये जे केस बघतो पण ते पूर्ण केसेस नाही आहेत. तुम्ही माझा एक्सपिरियन्स मला विचारला तर जवळजवळ माझे 70 to 80% पेशंट्सचे आजार बरे होतात आणि त्याची औषधं पण बंद होते. राईट, तर ते 10-20% काही मेंदू असे असतात की ज्यांना रेग्युलर सपोर्टची गरज आहे, त्यांना रेग्युलर काउन्सिलिंगची गरज आहे, तर त्यांना काहीतरी ट्रीटमेंट चालू राहते आणि ते आपण चालू ठेवणं ह्यासाठी गरजेचं आहे कारण प्रत्येक मेंदू एकसारखा नसते. राईट, काही मेंदूला सपोर्ट जास्त वेळसाठी पाहिजे, म्हणून आपला त्यांची ट्रीटमेंट चालू ठेवणं पण गरजेचं आहे. सो दॅट इज द सेकंड मिसकन्सेप्शन की एकदा औषध चालू केली तर ते केव्हाच बंद होणार नाही. ऑलमोस्ट 70 to 80% पेशंट्स कम आउट ऑफ दॅट प्रॉब्लेम, ऑल्सो कम आउट ऑफ देअर मेडिकेशन्स. ओके, another thing which is commonly misconceived or misperceived की जे मानसिक आजार आहे ते व्यक्ती पुढे काहीच करू शकत नाही. ओके, मानसिक आजार कुठलाही किंवा मनातला जे प्रॉब्लेम आहे त्याची तुमची बुद्धिमत्तावर किंवा तुमची क्षमतावर काहीच असर पडत नाही. तुमची जे इंटेलेक्ट आहे, तुमची जे इंटेलिजन्स आहे किंवा तुमचा मेंदू ज्याप्रमाणे काम करतो त्याप्रमाणेच काम करत राहतो. फक्त त्याच्यामध्ये काही चेंजेस येतात आणि त्या चेंजेसमुळे त्याची फंक्शनिंग थोडी वेगळी होते. ओके, सो दॅट इज समथिंग विच गेट्स करेक्टेड विथ ट्रीटमेंट ओव्हर अ पिरियड ऑफ टाईम. आणि तुमची मेंदूची जी क्षमता आहे ते जशी आहे तशीच राहणार, त्यामध्ये काहीच चेंजेस होणार नाही. तर असं नाही की जे मानसिक आजारवाली व्यक्ती आहे ते पुढे जीवनामध्ये काहीच करू शकत नाही. आमच्याकडे एवढे खूप सारे केसेस आहेत की दे आर बिग people in all the walks of life. We know celebrities, right? There are a lot of celebrities. There are CEOs, CFOs, मोठे कंपनी चालवतात, गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन चालवतात, ज्यांना केव्हा तरी काय मानसिक आजार झाला आहेत, पण ट्रीटमेंट केल्यामुळे ते सगळं त्यांची पोटेन्शियल प्रमाणे किंवा त्याच्यापेक्षा बेटर काम करून दाखवतात. ओके,
So that is one thing which one have to remember. Fourth and the final misconception is की मनातले प्रॉब्लेम किंवा मानसिक आजार जे आहे ते एक प्रकारे वीकनेस आहे, मनातली कमजोरी आहे. ओके. सो जेव्हा कोणी तुम्हाला सांगते की हां मला चांगला वाटत नाही आहे, तर आपण काय सांगतो त्याला? अरे असा विचार काय करते, असं काही नसते. हां, काही चांगला वाटत नाही असं काही नसते, हे सगळं क्षणिक असते, टेम्पररी असते. सो व्हॉट वी इमिजिएटली स्टार्ट डुईंग इज बाय टेलिंग देम सजेशन्स और गिव देम करेक्शन्स की असं होऊच शकत नाही आहे. टू थिंग्स दॅट वी आर डुईंग रॉंग. पहिली गोष्ट जे आपण चुकीची करतो, एक त्यांना आपण बोलण्याचा टाईम देत नाही आहे, बोलण्याची संधी देत नाही आहे. कारण त्यांना मोस्ट ऑफ द टाईम फक्त कोणीतरी ऐकू, तुम्ही मला ऐका फक्त, लेट मी एक्सप्रेस माय सेल्फ. हे पेशंट्स आमच्याकडे खूप येतात, यंग जनरेशन खास करून. ते आमच्या समोर बसले आणि ते म्हणतात की डॉक्टर डोंट डू एनिथिंग, मला काहीच औषध नको, मला तुमची काही सल्ला नको, मला काहीच नको, मला फक्त तुमचा टाईम पाहिजे आणि मला मनातली जी गोष्ट आहे ते तुम्हाला सांगायला पाहिजे, बस तेवढंच. आणि ॲक्च्युली दॅट हॅपन्स. आमच्या समोर बसले 15 मिनटं, 20 मिनटं, अर्धा तास, पावणा तास, त्यांच्या मनामध्ये जे चालत असते ते जस्ट एक्सप्रेस अँड दे वॉक आउट ऑफ द क्लिनिक विदाउट डुईंग एनिथिंग. मग मी त्यांना काहीच सांगितलं नाही आहे आणि दे फील की आय फील बेटर, आय फील लाईटर. ओके. तर हे जे प्रॉब्लेम ज्यांना असते त्यांना ऐकून घेणं खूप गरजेचं आहे. स्टॉप गिविंग ॲडवाइजेस ॲट दॅट पर्टिक्युलर पॉईंट इन टाईम. पूर्ण त्याला ऐकून घ्या. जे काही व्यक्ती तुम्हाला एक्सप्रेस करते, बोलते, त्यांना ऐकून घेणं गरजेचं आहे. आणि सेकंड मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इज की डोंट डिमीन द प्रॉब्लेम, डोंट मिनिमाइज द प्रॉब्लेम. हां, ते प्रॉब्लेम आपण सहन करत नाही म्हणजे आपल्याला ते समजणार नाही की हे केवढा मोठा आहे. त्यांच्या मनामध्ये जे चाललं आहे ते सर्वात मोठं गोष्टी आहे, त्यांच्यासाठी सर्वात चॅलेंजिंग गोष्टी आहे. तर त्याला आपण कमीपणा दाखवणं म्हणजे खूप मोठा प्रॉब्लेम आहे. सो दॅट वी हॅव टू कम्प्लिटली इग्नोर और नॉट डू इट. सो हे दोन गोष्ट आपण सर्वात लक्षात ठेवायची की कुठलीही व्यक्ती तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय तर त्याला फक्त ऐकून घ्या आणि त्याचे प्रॉब्लेम समजा तुम्हाला कळत नाही तरी पण त्याला कमीपणा दाखवून घ्यायचं नाही. कारण जे लोक एवढे एक्स्ट्रीम स्टेप घेतात ते त्यामुळेच घेतात कारण त्यांना असं वाटते की काही हेल्प अवेलेबल नाही आहे किंवा मला समजत नाही काय होतोय आणि समोरची व्यक्ती पण मला समजून घेत नाही. ओके. तर त्यांना हेल्पलेसनेसची फिलिंग येते आणि त्यामुळे ते हे असे एक्स्ट्रीम स्टेप घेतात. ओके. सो आपण मानसिक प्रॉब्लेम असतात ते समजलं, त्याचं कारण काय असतं ते समजलं आपण, त्याचे लक्षण काय असलं ते समजलं, त्याची ट्रीटमेंट किंवा ते कसं बरं करायचं ते समजलं. आणि आता आपण शेवटची गोष्ट कसं आपण त्याला प्रिव्हेंट करू. ओके. प्रिव्हेन्शन पण सर्वात इम्पॉर्टंट इंटरव्हेन्शन आहे. नावडेज एव्हरीथिंग ऑर लॉट ऑफ थिंग्स आर गोइंग टुवर्ड्स की आपण कुठलाही आजार बरं नाही करायचं, आपल्याला प्रिव्हेंट करायचं आहे. तर काही गोष्टी आहेत ते आपण सगळं डोक्यात ठेवायला पाहिजे की ज्यामुळे मानसिक आजार प्रिव्हेंट होऊ शकतं किंवा आपला मेंदूतली जे क्षमता आहे. कोरोनामध्ये काय लोक म्हणायचे, इम्युनिटी स्ट्रॉंग करा, इम्युनिटी स्ट्रॉंग करा, राईट. इम्युनिटी स्ट्रॉंग झाली तर कोरोना आला तरी पण काही प्रॉब्लेम नाही आहेत. दॅट्स वाय वी वर गिव्हिंग वॅक्सिन्स. नो, द वॅक्सिन्स वर गिवन टू एनहान्स युअर इम्युनिटी. दॅट्स वेअर मेंदूसाठी जे इम्युनिटीचं काम करतो तेव्हा त्यांची वॅक्सिनचं काम करतो ते काहीतरी गोष्टी आपण डोक्यात ठेवणं गरजेचं आहे. तेव्हा त्यामध्ये सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट नंबर 1 इज युअर स्लीप. ओके. यू कॅन नॉट कॉम्प्रोमाइज ॲन युअर स्लीप ॲट एनी जंक्चर. कुठलाही एज असलं, काहीही काम असलं किंवा काही तुमचे कमिटमेंट असले, कमीत कमी आय एम सेइंग ऑन अ लोअर साईड 7 तासाची झोप पाहिजेच. 7 पेक्षा कमी म्हणजे मेंदूतले डिट्युरेशन सुरू झाले. ओके. आय एम स्टील ओके इफ नो, आयडियली ॲट अ स्ट्रेच.
Ideally, it has to be at a stretch. हां, आपण क्वेश्चन्स लास्टमध्ये ठीक घेऊया. आहे. ओके. हो, नो प्रॉब्लेम. ओके. सो आयडियली इट हॅज टू बी ॲट अ स्ट्रेच. कारण जसं आपण मोबाईल चार्जिंग करतोय, 5 मिनिट चार्ज केला, परत काढून टाकला, 5 मिनिट चार्ज केला, परत काढून टाकलं, तर त्याने मोबाईल चार्जिंग होणार नाही. तसं मेंदूला परफेक्ट चार्जिंगसाठी दे नीड कंटिन्यूस 7 hours ऑफ स्लीप. एनिथिंग एक्सेस ऑल्सो इज बॅड, एनिथिंग लेस ऑल्सो इज बॅड. आय एम स्टील ओके विथ 6 to 8 hours विंडो. म्हणजे आपण 7 hours एक्झॅक्ट होणं असं गरजेचं कुणाला पॉसिबल नाही आहेत, पण 6 to 8 hours इज स्टील अ परफेक्ट विंडो. त्यापेक्षा तर 100% कमी नाही व्हायला पाहिजे. ओके. सो स्लीप इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. अँड स्लीपला बेटर करण्यासाठी काय करायचं? ओके. स्लीपला बेटर करण्यासाठी आपण झोपचा जे टाईम आहे ते सर्वात प्रथम एक कंटिन्यूस ठेवणं किंवा एक सारखं ठेवणं गरजेचं आहे. केव्हा आपण 10 वाजता झोपले, केव्हा 12 वाजता झोपले, केव्हा 9 वाजता झोपले, किंवा सकाळी 4 वाजता झोपले, असं होऊन मेंदूला आणखी नुकसान होतो. भले तुम्ही 4 वाजता झोपून 11ला उठले म्हणजे तुमची 7 तास कमी झोप झाली, ते त्याने बरं होत नाही, त्याने फायदा होत नाही. सो यू हॅव टू मेक शुअर की यू स्लीप फॉर 7 hours, बट 7 hours ॲट अ स्ट्रेच अँड ऑल्सो ॲट द राईट टाईम. आणि त्याच्यासाठी पण वैज्ञानिक कारण आहे. असं नाही की माझ्या मनात आलं म्हणून मी म्हणतोय तसं. ओके. जेव्हा आपण सनसेट होतो तेव्हा मेंदूमध्ये काहीतरी केमिकल्स रिलीज होतात जे आपल्या मेंदूला सांगतात की आता झोप. ते केमिकलला आपण मेलेटॉनिन म्हणतो. मेलेटॉनिन म्हणजे केमिकल आहे ते नॅचरल स्लीप इंड्यूस करते. आपली शहरी राहण्याची जे पद्धत आहे त्यामुळे आपल्याला हे सगळं कळत नाही. कारण मुंबईमध्ये 12-1 म्हणजे सकाळ झाली असं वाटते आपल्याला रात्रीचं. म्हणजे तुम्हाला कितीही ॲक्टिव्हिटी म्हणते, किती लोक दिसू शकते तुम्हाला रस्त्यावर, पण दॅट इज ॲक्च्युली सायंटिफिकली कम्प्लिटली रॉंग. जेव्हा सनसेट झालं त्या क्षणापासून मेंदूमध्ये काही केमिकल्स रिलीज होतात जे तुम्हाला झोपण्याचे सिग्नल्स देतात. त्याला आपण बायोलॉजिकल क्लॉक म्हणतो. आणि जसं सनराईज झालं तर मेंदूमध्ये काही केमिकल्स रिलीज होतात जे आपल्याला उठण्याचं संकेत देतात की आता उठा आणि काम करण्याचं सुरुवात करा. तो इफ यू सिंक्रनाइज विथ दॅट थिंग देन युअर स्लीप इज गोइंग टू बी परफेक्टली फाईन. इफ यू स्टे एनीवेअर अवे फ्रॉम इट बिकॉज यू आर सिंक्रनायझिंग विथ ब्रेनची जे नॅचरल ॲक्टिव्हिटी आहे त्याला तुम्ही सिंक्रनाइज करतात, म्हणून तुम्हाला 100% चांगला त्यामध्ये रिस्पॉन्स भेटेल. ओके. सो दिस इज समथिंग विच यू हॅव टू कीप इन माइंड. ऑल्सो देर इज समथिंग नॉन एज स्लीप हायजीन. स्लीप हायजीन सगळ्यांना फॉलो करायला पाहिजे. त्यामध्ये सर्वात प्रथम काय, जसं मी तुम्हाला सांगितलं की तास तुमचे कन्फर्म पाहिजे, ते वर खाली नाही व्हायला पाहिजे. दुसरी इम्पॉर्टंट गोष्ट की झोपायच्या पूर्वी कुठलीही एक्साइटिंग म्हणजे मेंदूला जे अलर्ट करते तशी ॲक्टिव्हिटी नको. वाचन नको, टी व्ही नको, मोबाईल 100% नको. ऑलराईट. तुम्ही मोबाईल आता बंद केलं त्यानंतर मेंदूला जे प्रोसेसिंग करते ते सगळी गोष्ट आतमध्ये गेली त्याला कंप्लीट करायला आणखीन 2 तास लागते. सो इफ यू स्टॉप नाव म्हणजे 9 वाजता तुम्ही बंद केला तर तुमचा मेंदू 11 वाजता बंद होणार. तुम्ही सांगता नाही आम्ही 9 वाजताच बंद करतो, पण तुमचा झोपेचा टाईम समजा 10चा आहे तर 8 वाजता बंद करा स्क्रीन टाईम, कुठलाही स्क्रीन टाईम, टी व्ही म्हणा किंवा मोबाईल म्हणा. And this is something which is very, very important, especially in today's generation where younger people or even I've seen certain senior citizens, they have picked up mobile. रात्री झोपायच्या पूर्वी आम्ही अर्धा तास, जसं आपण पोथी वाचतो ना तसं अर्धा तास आपण माळा वगैरे करत असतो जुन्या जमान्यामध्ये, तसा मोबाईल घेऊन आपण बसतो. हे रिच्युअल झालं आहे सगळ्यांचं. एडिक्शन, इन अ वे एडिक्शन, बट दॅट इज कम्प्लिटली रॉंग. ओके. इफ पॉसिबल टेक बाथ, इफ पॉसिबल वेअर गुड क्लोथ्स, इफ पॉसिबल तुमचा बिछाणामध्ये काहीही आणखीन दुसरी वस्तू झोपायच्या शिवायची नाही पाहिजे. म्हणजे मोबाईल नको किंवा बुक्स वगैरे नको. ओके. सो तुमची झोपण्याची जे जागा आहे ते खूप पीसफुल आणि कम्फर्टेबल असायला पाहिजे, ते तुम्हाला चांगली झोप येणार. ओके. त्याला आपण स्लीप हायजीन म्हणतो.
everybody has to follow it. So number 1 preventive part is sleep. Number 2 is physical activity and exercise. Very, very important. On a lower side, I'm saying 30 minutes. On a higher side, it can go up to 1 hour, 50 minutes to 1 hour. Any form of physical activity and exercise, it also makes brain very, very positive and strong. ते इम्युनिटीचा किंवा वॅक्सिनचा काम करतो. कुठल्याही व्यक्तीला तुम्ही जिममध्ये बाहेर येताना रडायला म्हणजे दे डोंट क्राय राईट, म्हणजे गर्भामध्ये सगळे गेले तर ते काही रडून परत येत नाही. सो दे फील हॅपी, दे फील पॉझिटिव्ह, बिकॉज जेव्हा आपण फिजिकल ॲक्टिव्हिटी करतो तेव्हा एक केमिकल रिलीज शरीरामध्ये होते, त्याला आपण एन्डॉर्फिन्स म्हणतो, आणि ती एन्डॉर्फिन्समुळे आपला मेंदू आणखीन पॉझिटिव्ह फील करते. सो वेन डू डू फिजिकल ॲक्टिव्हिटी, इट कॅन बी एनी टाईम विच इज कम्फर्टेबल टू यू. आपल्याकडे ते नको की हां मी सकाळी उठत नाही म्हणून मी करत नाही, किंवा मला सकाळी ट्रेन पकडायची असते म्हणून मी करत नाही. नो प्रॉब्लेम, परत येऊन जेवण करून तुम्ही वॉक करा, असं काही ठरविक नाही. फक्त झोपण्याचं जे टाईम आहे त्याच्या पूर्वी अर्धा 1 तास पूर्वी किंवा 2 तास पूर्वी आपण फिजिकल ॲक्टिव्हिटी नको, तर ते तुम्हाला फक्त ॲडजस्ट करायला लागते. सो फिजिकल ॲक्टिव्हिटी अगेन व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. थर्ड इम्पॉर्टंट थिंग इज युअर फूड. द काइंड ऑफ फूड दॅट यू आर ईटिंग इज ऑल्सो रिस्पॉन्सिबल फॉर युअर मेंटल हेल्थ चेंजेस. ओके, आमच्याकडे एक प्रॉब्लेम घेऊन लोक येतात, त्याला आपण पॅनिक अटॅक म्हणतो. पॅनिक अटॅक ते मेंदूतला हार्ट अटॅक आहे. तर जे पेशंट असे येतात त्यांना धडधड धडधड होते, छातीत दुखते, खूप अनकम्फर्टेबल वाटते. म्हणजे आमच्याकडे जेव्हा ते येतात तेव्हा एवढी मोठी मेडिकल फाईल घेऊन येतात. सगळे डॉक्टराकडे जाऊन आले, ECG करून आले, एन्जिओग्राफी करून आले, काय कुणाला कुठेतरी छोटासा ब्लॉक मिळाला तर एन्जिओप्लास्टी पण करून आले. एवढे इंटरव्हेन्शन झाल्यानंतर पण त्यांचा बरं वाटत नाही, कारण जे प्रॉब्लेम आहे ते मेंदूतला आहे, ज्याला आपण पॅनिक अटॅक म्हणतो. ओके, सो ते पॅनिक अटॅक जेव्हा होतो तेव्हा आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की आपली जे फिजिकल ॲक्टिव्हिटी आहे ते आपण करत नाही, किंवा आपण जे जेवण करतो आणि ते जेवणमध्ये समजा तिखटपणा जास्त आहे, तैलीपणा जास्त आहे, आपण जेवल्यानंतर लगेच झोपतो, तर त्याला आपण डायजेस्ट होऊन देण्याचा टाईम देत नाही, तर ते सगळीमुळे रिफ्लक्स होतो, ॲसिडिटी होतो, आणि ते ॲसिडिटी लोकांना अनकम्फर्टेबल वाटते. त्यांची मोस्ट कॉमन कंप्लेंट, मला इकडे कम्फर्टेबल वाटत नाही आहे. सो दे फील इकडे फक्त एकच ऑर्गन आहे, हार्ट, ज्याच्यामुळे सगळ्यांना ऑब्सेशन आहे की हार्टमध्ये काय नाही व्हायला पाहिजे, बाकी दुसऱ्यांचं काय व्हायचं होऊ दे, हार्ट सर्वात चांगलं असायला पाहिजे. तर दे फील हार्ट इज गोईंग थ्रू प्रॉब्लेम अँड दॅट्स वाय दे हॅव पॅनिक अटॅक्स. बट इफ यू कीप युअर फूड हॅबिट्स व्हेरी व्हेरी सिम्पल, try and avoid lot of oily food, outside food, also carbohydrates थोडं प्रमाणामध्ये घ्यायचं. असं नाही की अजिबात बंद करून टाकायचं, पण कार्बोहायड्रेट जे आहे, एस्पेशली सिम्पल कार्बोहायड्रेट्स यू कॅन टेक. कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट म्हणजे मैदा वगैरे जे आहे त्याचा प्रमाण ॲटलिस्ट रात्री तर बंद करू शकतो, सर्वात उत्तम, पण दिवसामध्ये पण खूप कमी ठेवायचं. तर हे जे जेवण आपण करतो त्यामुळे पण आपली ओव्हरऑल हेल्थ किंवा मेंदूची हेल्थमध्ये खूप सुधारणा होते. सो 3 गोष्ट मी तुम्हाला सांगितली, एक झोप, दुसरी आपली फिजिकल ॲक्टिव्हिटी, थर्ड इज द फूड दॅट वी टेक, अँड फोर्थ अँड द मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट इज अवर ओव्हरऑल एबिलिटी टू हँडल स्ट्रेस. ओके, ते एबिलिटी टू हँडल स्ट्रेसला आपण कसं बरं करू शकतो. आपल्याला स्वतःची प्रकृती माहीत आहे, आपण अँक्शियस पर्सन आहे की रिलॅक्स पर्सन आहे, आपण कुठलीही गोष्ट कशी हँडल करू शकतो. तर आपण जे काही आपली ॲक्टिव्हिटीज करतो, घरातली असो किंवा ॲकॅडमिक असो स्टुडंट्समध्ये, किंवा आपण ऑफिसमध्ये जात असेल तर ऑफिसची ॲक्टिव्हिटी असो, ते त्याला थोडा प्लॅन करून करायचं. सगळी गोष्ट आपण शेवटची ठेवली तर त्यामध्ये खूप बेचैनी किंवा रेस्टलेसनेस क्रिएट होतो. ओके, आणि त्यामुळे आपल्याला खूप स्ट्रेस येते, आणि ते स्ट्रेस जेवढा जास्त आलं डोक्यावर तर डोक्यामध्ये हे सगळे चेंजेस होण्याचे चान्सेस जास्त आहेत.
तर त्यामध्ये आपली डे टू डे प्लॅनिंग, जसं आपण हाऊसवाईफ पण आहे, तर उद्या आपल्याला काय करायचं आहे, आपण कसं ते एक्झिक्यूट करू, जेवण काय करायचं आहे, किंवा कुठेतरी जायचं असलं तर ते टायमिंग कसं मॅनेज करणार, किती लवकर निघणार, किती आरामाने निघणार, किंवा आपली जे काही तयारी आहे. सर, हे छोटी छोटी गोष्ट आहेत, बट बिलीव्ह यू मी, हे लहान लहान गोष्ट पण एकत्रित होऊन ते मेंदूला खूप स्ट्रेस देते. तर ट्राय अँड लिव्ह अ स्ट्रेस फ्री लाईफ बाय वन नोईंग युअर ओन पॉझिटिव्स, तुमची काय स्ट्रेंथ आहे किंवा तुमची काही वीकनेसेस आहे. ऑफकोर्स सगळ्यांना त्यामध्ये ठाऊक नसते, माहीत नसते, तर देर आर एक्सपर्ट्स टू हेल्प यू आउट. यू कॅन ऑल्सो आस्क युअर फॅमिली मेंबर्स. ॲट टाइम्स दे ऑल्सो गिव्ह यू अ रिफ्लेक्शन की नाही तुझी हे म्हणजे तू खूप रेस्टलेस होते लवकरच, किंवा तू खूपच बेचैन होते, ते नाही व्हायला पाहिजे. हे शांतपणे पण आपण करू शकतो. तर थोडा लाईफची प्लॅनिंग केली, लाईफ डे टू डे ॲक्टिव्हिटीची प्लॅनिंग केली, तर मेंदूला स्ट्रेस येणार नाही, आणि स्ट्रेस नाही यायला तर मेंदूचे प्रॉब्लेम पण आपल्याला येणार नाही. ओके, तर हे जे आहे ते प्रिव्हेन्शनसाठी आहे, आणि हे गोष्ट यासाठी इम्पॉर्टंट आहे कारण आपल्याला कुठलाही मेंदूचा आजार नको. वी हॅव टू ट्राय अँड मॅनेज ॲट द प्रिव्हेंटिव्ह लेवल. चांगली झोप केली, चांगला जेवण केलं, फिजिकल ॲक्टिव्हिटी केली, मेंदूला रिलॅक्स ठेवण्याचा प्रयत्न केला, तर हे सगळे प्रॉब्लेम जे मेंदूतले आपण बघितले, डिप्रेशन म्हणा, एन्झायटी म्हणा, त्यापासून आपण खूप लांब राहणार. ओके सर, हे लक्षात ठेवू, आणि लेट्स बिल्ड अ सेल्फ विच इज मेंटली व्हेरी व्हेरी स्ट्रॉंग, ऑल्सो अ सोसायटी विच इज मेंटली व्हेरी व्हेरी स्ट्रॉंग. ऑलराईट, थँक्यू सो मच फॉर पेशंट हिअरिंग. आणि काही प्रश्न वगैरे असेल तर विचारा. So, doctor, can you tell more about the addiction which is going on right now, about the mobile addiction or some kind of addiction of drugs, and in respect to a new generation? ओके, सो अडिक्शन्स जे आहे वेगवेगळे प्रकारचे, हे पण एक प्रकारचा आजार आहे. आणि आजार आपण का म्हणतो, कारण ह्यामध्ये खूप रिसर्च झाला आहे, आणि ते रिसर्चने दाखवलं आहे की मेंदूमध्ये काही केमिकल चेंजेस येतात, आणि त्यामुळे आपण हे सगळी गोष्ट परत परत करतो. जस्ट टू गिव्ह एन एक्झाम्पल, की आपण कुठलाही सोशल मीडिया बघितलं, व्हॉट्सअप म्हणा, इंस्टाग्राम म्हणा, फेसबुक म्हणा, त्यामध्ये नोटिफिकेशनचे एक फीचर असतात. ते नोटिफिकेशन काय असतो, की आपण जेव्हा कुठली गोष्ट पोस्ट केली तर त्याच्यावर लोक त्याला थम्सअप देतात, थम्स डाऊन देतात, हार्ट देतात, किंवा काहीतरी इमोजीज देतात. आणि लोकांना जेव्हा ते इमोजी भेटते तेव्हा त्यांना पॉझिटिव्ह वाटतं. मेंदूमध्ये एक केमिकल रिलीज होतो ज्याला आपण डोपामिन म्हणतो, आणि ते पॉझिटिव्हनेस आपल्याला आणखीन नोटिफिकेशनची रिक्वायरमेंट मेंदूमध्ये जनरेट करते, की आपल्याला आणखीन रिक्वायरमेंट पाहिजे, आपल्याला आणखीन नोटिफिकेशन पाहिजे. राईट, सो ॲक्च्युली देर इज इनफ रिसर्च डन विच टेल्स की आपण जे हे प्रॉडक्ट्स वगैरे बघतो सोशल मीडियाचे किंवा गेम्स जे आपण बघतो, त्याच्यामध्ये सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट कंपनीज खूप इन्व्हेस्ट करतो, की आपल्याला आपले जे कस्टमर आहे, जसं आपण, मी आहे, तुम्ही आहे, हे सगळे कसे स्क्रीनमध्ये जास्त प्रमाणाने राहायला पाहिजे. ॲक्च्युली इट इज द रिसर्च विच इज डन, अँड इट इज अ व्हेरी सायंटिफिक अजेंडा फ्रॉम द सॉफ्टवेअर कंपनी. ऑफकोर्स दे आर रनिंग अ बिझनेस, म्हणजे त्यांना असं ठाऊक नाही की आमची टेक्नॉलॉजीमुळे खूप साऱ्या लोकांना वाईट पण होतं, पण हे पण एक बायोलॉजिकल फिनॉमिना आहे की ते मेंदूमध्ये केमिकल्स जास्त होतात, म्हणून आपण ते गोष्ट जास्त जास्त मागतो. जसं अल्कोहोलमध्ये पण तसंच होतं, सिगरेट्समध्ये पण तसंच होतं, ते डोपामिन मेंदूमध्ये जास्त होतो नाही, म्हणून आपल्याला जास्त ते सबस्टन्स पाहिजे. बट त्यामध्ये आपली स्वतःची अवेअरनेस, की आपण केवढं मोबाईल पाहिजे, केव्हा पाहिजे, काय काय आपण करायचं, आणि ते एक अवेअरनेस असली तर त्याला आपण 100% कंट्रोल करू शकतो. पण आय थिंक फॉर म्हणजे कमिंग इयर्समध्ये आम्ही असं समजतो ॲज अ मेंटल हेल्थ प्रोफेशनल की हे सगळे प्रॉब्लेम्स खूप मोठ्या प्रमाणाने बाहेर म्हणजे येणार, अँड दे नीड टू बी टॅकल्ड व्हेरी व्हेरी स्ट्रॉंगली. ओके, येस.
Okay, we've got one question repeated twice, so I'm going to just reframe it. Somebody's worded it in Marathi. Sir, if you could just elucidate a little bit about the difference between counselors, psychologists, psychiatrists, and we also nowadays have a lot of short courses, right? Right. Okay. Thank you so much for asking this question, कारण हे distinction आपल्याला समजणं गरजेचं आहे. Okay. So basically two major experts which are present here. One is, or rather three if I put it. One is psychiatrist, the other one is psychologist, आणि जे तिसरा आहे ते काउन्सिलर्स त्याला म्हणतात. जे सायकोलॉजिस्ट आणि काउन्सिलर्स जे आहे ते मेडिकल डॉक्टर नाही आहेत. ओके, सो दे कॅन नॉट प्रिस्क्राईब मेडिकेशन्स. हे बेसिक डिफरन्स आहे त्यामध्ये. सायकॅट्रिस्ट जे आहे ते मेडिकल डॉक्टर्स आहेत. त्यांची जे ट्रेनिंग आहे ते MBBS, त्यानंतर त्यांच्या पोस्ट ग्रॅज्युएशन आणि हे सगळं करून त्यांना डिग्री भेटते. आणि म्हणून त्यांच्या एक्सपिरियन्समुळे, त्यांची डिग्रीमुळे they are able to prescribe medications for mental health problems. सायकोलॉजिस्ट किंवा काउन्सिलर्स जे आहे, मी तुम्हाला टॉक थेरपी सांगितली, तर ते टॉक थेरपी करण्याचं काम ते सायकोलॉजिस्ट किंवा काउन्सिलर्स करतात. सायकोलॉजिस्ट जे आहे दे ऑल्सो हेल्प यू इन अंडरस्टँडिंग सर्टन ब्रेन प्रॉब्लेम्स बाय वे ऑफ टेस्टिंग्स. जे काहीतरी टेस्ट असतात जे मेंदूची फंक्शनिंगला अंडरस्टँड करण्यासाठी आपल्याला मदत करते. तर सायकोलॉजिस्ट आपल्याला त्यामध्ये पण हेल्पफुल होतं. बट द बेसिक डिफरन्स इज सायकॅट्रिस्ट कॅन प्रिस्क्राईब मेडिकेशन, सायकोलॉजिस्ट विल नॉट बी एबल टू प्रिस्क्राईब मेडिकेशन. काउन्सिलिंग कॅन बी डन बाय ऑल थ्री. डायग्नोसिस अँड टेस्टिंग विल बी डन बाय सायकोलॉजिस्ट ओनली, नॉट बाय सायकॅट्रिस्ट, प्रायमरली बिकॉज दे आर more trained to handle patients and not diagnose or undertake testings. Okay. Yeah. So that's the basic difference. Okay, we have a lot of condition related questions now. Right. The first one is ADHD a mental health issue, and does ADHD or attention deficit hyperactivity disorder affect efficiency in childhood? Of course it does. So ADHD जे आहे त्याचा full form आहे attention and hyperactivity, attention deficit hyperactivity disorder. So ADHD. आणि जसं त्याचं नाव आहे तसं लोकांचं दोन मेजर फॅकल्टी, अटेन्शन आणि दुसरी जे आहे ते मोटर ॲक्टिव्हिटी, म्हणजे ते खूप हायपर ॲक्टिव्ह असतात आणि ते दोन फॅकल्टीमध्ये त्यांना प्रॉब्लेम होतो. जनरली वी सी दिस इन चिल्ड्रन, बट ऑल्सो नावडेज वी आर सीइंग इट इन अडल्ट्स. सो देर इज समथिंग नोन एज ॲडल्ट ADHD. हे जे आहे ते अगेन मेंदूतला प्रॉब्लेम आहे. जेव्हा डेव्हलपमेंट होत असते मेंदूचं तेव्हा ते स्टेजमध्ये काहीतरी चुकीचं असते आणि हे मुलं जे आहे ते अटेंटिव्ह नसतात क्लासमध्ये, त्यांना लक्षात राहत नाही गोष्ट, ते खूप हायपर ॲक्टिव्ह असतात, म्हणजे ते इकडे तिकडे फिरत राहतात. आणि ते गोष्टी जे आहे ते फक्त शाळेमध्ये नाही पण आपण घरी पण बघतो की ते खूप इकडे तिकडे फिरत राहतात. तर हे जे गोष्टी आहे ते डेफिनेटली एक प्रकारचा मेंदूतला प्रॉब्लेम आहे आणि त्याची ट्रीटमेंटसाठी आपण वेगवेगळी थेरपी करतो. काही मुलांमध्ये जेव्हा अटेन्शन किंवा हायपर ॲक्टिव्हिटीचे प्रॉब्लेम जास्त असतात त्यांना आपण औषध पण देऊन ट्रीटमेंट करू शकतो. पण जनरली वी सी दॅट टिल द एज ऑफ 6 years आपण हे डायग्नोसिस करत नाही, कारण 6 वर्षाचं नंतर जे आहे हे प्रॉब्लेम ऑटोमॅटिकली सेटल होतात. डेव्हलपमेंट जसं होतं, मेंदू मॅच्युअर होतो, तर जे इनअटेन्शनचा प्रॉब्लेम आहे ते ऑटोमॅटिकली सेटल होते. तो यू जनरली वेट फॉर सम टाईम बिफोर मेकिंग द डायग्नोसिस. बट जसं मी तुम्हाला सांगितलं की ते अडल्ट्समध्ये पण आम्ही बघतो, जसं 20 वर्ष 30 वर्षानंतर पण हे हायपर ॲक्टिव्हिटी जे आहे ते खूप कमी होते. पण इनअटेन्शनचा जे पार्ट आहे, म्हणजे आमच्याकडे जे अडल्ट्स येतात ते सांगतात, 21, 22, 23 वर्षाचे जे तरुण आहे ते सांगतात की आम्हाला काम आहे पण 5-10 मिनटापेक्षा जास्त आम्ही बघू शकत नाही कामापुढे, म्हणजे आम्ही लगेच डिस्ट्रॅक्ट होतो, डोक्यामध्ये दुसरेच काय विचार येतात. म्हणजे मी कॉम्प्युटरमध्ये बसलो आहे आणि माझी कोडिंग करतो आहे पण मला फुटबॉल मॅचची आठवण येते जी मी काल बघितली, किंवा मित्रांबरोबर काय करणार, म्हणजे त्यांची डिस्ट्रॅक्टेबिलिटी खूप आहे. सो इट्स अ जेन्युइन प्रॉब्लेम अँड इट नीड्स अटेन्शन.
Okay? Yeah. Is blood pressure connected with the anxiety or depression? सो रिॲक्टिव्हली येस, म्हणजे जेव्हा आपल्याला एन्झायटी येते किंवा पॅनिक मी तुम्हाला म्हटलं तेव्हा रिॲक्शनमुळे आपला बॉडी केव्हा तरी ब्लड प्रेशर वाढलेलं आहे असं दाखवतो किंवा पल्स रेट वाढलेला आहे तसं दाखवतो, पण ते आजार होऊन जाते तसं नाही आहे. त्याला आपण रेग्युलरली चेक करायला पाहिजे आणि ते रेग्युलरली चेक करण्यामध्ये किंवा एन्झायटी एकदा सेटल झाली त्यानंतर आपण परत चेक केलं तर आपण बघतो की ते ब्लड प्रेशर पण कमी आहे, पल्स पण कमी आहे. म्हणून ते फक्त एक रिॲक्शन होतं. आपण बेचैन आहे, अँक्शियस आहे म्हणून ते रिॲक्शनमुळे आपला ब्लड प्रेशर वाढलेला आहे, पण ते हायपरटेन्शन झालं किंवा ब्लड प्रेशरचा आजार झाला असं आपण म्हणू शकत नाही. आणि नॉर्मली ऑल्सो जेव्हा कुणाचं ब्लड प्रेशर वाढते तर ते वाढलेला एक रीडिंग अनलेस इट इज व्हेरी व्हेरी सिव्हिअर you don't start medication with one reading. You wait for some time. You do serial readings, 2-3 reading असला आणि ते वाढलेला असेल तरीच आपण ब्लड प्रेशरची औषधं चालू करतो. What is the difference between Alzheimer's and dementia? How do you recognize? सो अल्झायमर्स ते डिमेन्शियाचा एक प्रकार आहे, त्यामध्ये काही डिफरन्स नाही आहे. जे एंटिटी आहे त्याला आपण अल्झायमर्स डिमेन्शिया असं म्हणतो. डिमेन्शिया जे आहे ते एक मेंदूतला आजार आहे ज्यामध्ये ओल्ड एज जेव्हा येते लोकांना तेव्हा मेंदूतली फंक्शनिंग होते ते कमी हळूहळू करून कमीच जाते. सर्वात इम्पॉर्टंट जे आहे ते मेमरीमुळे आपल्याला फोकस कॉन्सन्ट्रेशन त्यामध्ये प्रॉब्लेम येतात. ऑल्सो आपली जे डे टू डे फंक्शनिंग आहे म्हणजे आपण ज्याप्रमाणे आपली ॲक्टिव्हिटीज ऑफ डेली लिव्हिंग ज्याला आम्ही ADL म्हणतो, ॲक्टिव्हिटीज ऑफ डेली लिव्हिंग, त्यामध्ये प्रॉब्लेम म्हणजे आपण आंघोळ करणं, ब्रश करणं, कपडे घालणं, जेवण करणं, जे रूटीन आपलं स्टफ आहे त्यामध्ये पण चॅलेंजेस येतात. सो डिमेन्शिया अल्झायमर्स इज अ टाईप ऑफ डिमेन्शिया. बाकी वेगवेगळे टाईप्सचे डिमेन्शिया येतात ज्याला आपण वॅस्क्युलर डिमेन्शिया म्हणतो, ज्यामध्ये रक्ताचा प्रवाह मेंदूमध्ये बरोबर पोचत नाही आणि त्यामुळे आपल्याला हे सगळे चेंजेस दिसतात. किंवा मिक्स डिमेन्शिया ज्यामध्ये काही अल्झायमर्सचा पण पार्ट आहे किंवा थोडा वॅस्क्युलरचा म्हणजे रक्तपुरवठा पण पोचत नाही. ठीक आहे. तर अल्झायमर्स जे आहे ते एक प्रकारच्या डिमेन्शियाचा टाईप आहे, ते वेगळी गोष्ट नाही, ते एकच एंटिटी आहे. So there are 3 different questions and I'm going to club them together. I'll just say all the 3 questions first. How does meditation help? Can you suggest some good mental exercises? And also, yeah, people in their 40s, 50s seem to become more forgetful with numbers, etc. Can this be treated? Is there a disorder there? Okay, so meditation definitely helps. As I've told you, physical activity is a preventive measure. Meditation from our culture and from our background has been there for years together and it definitely helps. Only thing which is needed म्हणजे लोक काही विचारतात की किंवा त्यांचा एक असा आउटलुक असते की मी आज मेडिटेशन केलं मला आज रिझल्ट भेटणार. ओके, कुठलीही ॲक्टिव्हिटी तुम्ही अंडरटेक करा, यू हॅव टू बी कन्सिस्टंट विथ दॅट. अँड वेन आय से कन्सिस्टंट इट हॅज टू बी युअर लाईफस्टाईल चेंज. Anything which is good, so you decided to sleep at 9 or 10, it has to be your for the rest of the life. असं नाही की 1 महिना आपण केला आणि त्यानंतर विसरून गेले, परत 12-2 वाजता झोपायला सुरुवात केली. तसं मेडिटेशन इज व्हेरी गुड, इट्स व्हेरी इफेक्टिव्ह. ओनली यू हॅव टू डू इट ऑन अ रेग्युलर बेसिस, देन इट डज वंडरफुली वेल. खूप रिसर्च पेपर्स आहे ज्यामध्ये आपला ट्रेडिशनल योगातले आसनस ते एन्झायटी किंवा डिप्रेशनला ट्रीट करतात. ओके, ऑफकोर्स जे एन्झायटी डिप्रेशन आपण म्हणतो ते माइल्ड लेवलचं असते, खूप सिव्हिअर नसते, म्हणून त्याला एवढे म्हणजे बेसिक योगा आसनासने आणि किंवा पोस्चर्सने किंवा ब्रीदिंग टेक्निक्सने पण आपण बरं करू शकतो. बट इट इज सायंटिफिक. ओनली थिंग इट नीड्स टू बी डन ऑन अ रेग्युलर बेसिस. जसं आम्हाला डिप्रेशन आहे, मी योगाने किंवा आसनाने बरं केलं माझं डिप्रेशनला, माझी एन्झायटीला सेटल केलं. बट देन यू शुड नॉट स्टॉप योगा, यू शुड कंटिन्यू अँड लेट इट बी युअर लाईफस्टाईल. ओके. द सेकंड क्वेश्चन वॉज फॉरगेटफुलनेस इन यंगर एज.
this is primarily coming from the kind of life that we are living nowadays. Again, I will go back to those sleep and activity related problems. झोप कमी असल्यामुळे आपला फोकस कॉन्सन्ट्रेशन डिस्ट्रॅक्टेड राहतो. टुडेज जनरेशन इज ऑल अबाउट मल्टीटास्किंग. ते एका वेळी 10 काम, म्हणजे फोन चालू आहे, किचनमध्ये काहीतरी चालू आहे, कोणाला आपण काहीतरी इन्स्ट्रक्शन देतो, म्हणजे ते मल्टीटास्किंगमुळे आपलं लक्ष एक गोष्टीवर राहत नाही. इनफॅक्ट पूर्वी लोक असं म्हणायचे की मल्टीटास्किंग चांगलं आहे, म्हणजे आय एम टॉकिंग अबाउट 10-15 years ago, and they were saying कि multitasking is good, but now there is enough research which says कि multitasking actually makes your brain more weak. They are advising to do one activity at a time. Finish that one activity and then go to the next activity. Okay? So that forgetfulness in 40s is something which is more of a lifestyle or today's generation's problem. मेंदूमध्ये असा काही चुकीचा होत नाही आहे. तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहे त्याला तुम्ही अटेंड करा. अटेन्शन स्पॅन तुमचा वाढवा. हळूहळू करून ते फॉरगेटफुलनेस निघून जाईल. There was one more, or I have covered both? You've covered all of them. Okay. This is a very interesting question. It's given a reference to a particular series over here called Guilty Mind on Prime. Okay. But basically the essence of the question is there are youngsters or the main protagonist who keep following everything which is shown in the serial or whatever game as reality. So is there a chemical or a mental disorder, something organic or psychological involved in people who take this to the extreme end? So I think in a way, yes, we have heard, म्हणजे अशी स्टोरीज आपण पूर्वी पण ऐकली आहे, ज्यामध्ये कुठला एक व्हिडिओ गेम म्हणा किंवा कुठली एक सिरीज म्हणा, त्याला आपण इंट्रोस्पेक्ट करतो, तेव्हा आपण म्हणतो की नाही माझ्या जीवनामध्ये किंवा मी पण हेच आहे. आणि जेव्हा असे चेंजेस स्वतःमध्ये येतात आणि त्याच्यावर आपण वागणं पण सुरू करतो, then is definitely a mental health problem and it needs attention. So this is something which is seen not very commonly. We have had cases जिथे ते जे violent games आहे ते violent games मध्ये influence होऊन there are people who started youngsters started with real guns and they actually ended up killing their entire family. So this is very, very dangerous and that needs to be kept in mind. There are some very, very specific questions on Parkinson's and PTSD. I think we can ask sir separately after this. Okay. The last question. Right. Okay. What is your opinion on the new apps which have come where you do telepsychiatry or talk to this chatbot compared to in-clinic consultation? Okay, so COVID actually has given us this particular option. कारण कोविडच्या पूर्वी काय असायचं, ऑनलाईन ऑलमोस्ट नॉन एक्झिस्टंट असायचं, पण कोविडमध्ये आपल्याकडे काहीच ऑप्शन नसल्यामुळे वी हॅड शिफ्टेड टू ऑनलाईन कन्सल्टेशन्स. अँड आय वूड नॉट से की इट इज ऑल बॅड. ते तुमचा इंडिव्हिज्युअल कम्फर्ट काय आहे आणि तुम्हाला काय कम्फर्टेबल. इफ यू आस्क मी एज अ थेरपिस्ट, आय एम व्हेरी अनकम्फर्टेबल विथ ऑनलाईन कन्सल्टेशन्स. I would want my patient to be in front of me to know what he's feeling, body language, expressions. हे सगळी गोष्ट खूप इम्पॉर्टन्स पॅरामीटर आहे माझ्यासाठी आणि जनरली माझे क्लायंट्स पण ते प्रिफर करतात. बट ऑनलाईन जे कन्सल्टेशन आहे एस्पेशली ड्युरिंग कोविड, त्याचे रूल्स अँड रेग्युलेशन्स खूप सेट झाले आहेत. टेलिमेडिसिनची गाईडलाईन आहेत आणि ते गाईडलाईनमुळे हे कन्सल्टेशन्स एक्स्ट्रीमली लिगल आणि पॉसिबल आहे. तर तुमचा कम्फर्ट असला, जस्ट टू गिव्ह एन एक्झाम्पल, कोविडमध्ये आमच्याकडे ऑप्शन नव्हता म्हणून 90% ऑफ आवर क्लायंट्स वर ऑनलाईन अँड 10% when we started after the first lockdown became little easy, maybe after 3-4 weeks we started doing offline consultation. So 10% were coming offline when the first wave hit. Now as on today 90% are back offline आणि फक्त 10% ऑनलाईन आहे. आणि हे जे 10% ऑनलाईन क्लायंट्स आहेत त्यांना तेव्हापासून कम्फर्टेबल आहे की मी डॉक्टरांशी बोलतो अँड आय ऑल्सो नो की त्याचा जे प्रॉब्लेम आहे ते ऑनलाईन कन्सल्ट केल्यामध्ये पण जास्त प्रॉब्लेम येणार नाही, मी हँडल करू शकतो ॲज अ थेरपिस्ट. सो दॅट्स वाय वी हॅव कंटिन्यूड दॅट वे. बट द
the basis is or the learning is कि it is again going to be the future. You will have situations जिथे लोकांकडे प्रॉब्लेम आहे पण प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी टाइम नाही आहे. We are too busy to handle our depression. We are too busy to handle our other problems. So त्यामध्ये हे जे ऑनलाईन ॲप्स आहे ते खूप उपयोगी निवडू शकते. ओनली वन डिस्क्लेमर, एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही समोर कुठली व्यक्तीशी बोलतात ते तुम्हाला ट्रान्सपरन्सी पाहिजे, तुम्हाला क्लॅरिटी पाहिजे. म्हणजे जे एक्सपर्ट आहे ते केवढा जेन्युन आहे किंवा रिअल आहे ते फक्त बघून घ्यायला गरजेचं आहे. ओके, लास्ट क्वेश्चन. आय थिंक they have taken the brain part of it and asked this. Kindly explain about CP, cerebral palsy. Okay, interesting. Is it recoverable, by the way, they asked? So, I don't know who has asked this question. Can I just... Okay, ma'am. If you need any further explanation, I'm just, for the want of time and general understanding, cerebral palsy जे आहे ते एक प्रकारची मेंदूची प्रॉब्लेम आहे जिथे while during pregnancy and most commonly during delivery, also after pregnancy, brain ची जे कंडिशन आहे त्यामध्ये काय चुकीचं होते आणि ते चुकीचं झाल्यामुळे आपली ओव्हरऑल जे शरीरातली शिथिलता आहे, जे स्ट्रेंथ आहे त्याच्यावर प्रॉब्लेम. पाल्सी मीन्स पॅरालिसिस. ओके, जसं आपण मेंदूला स्ट्रोक आला आणि पॅरालिसिस होतो तसं सेरिब्रल पाल्सी जे आहे ते लहान मुलामध्ये आपण बघतो. ते जन्मापासून असते आणि जसं जसं आपण पुढे गेलं ते सेरिब्रल पॉल्सीचे सिम्पटम्स राहतात, त्यामध्ये काहीतरी इम्प्रूव्हमेंट होते. पण सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे की त्यांच्या शरीरातली जे प्रॉब्लेम आहे ते त्यांच्या मेंदूतला विकासमध्ये काही प्रॉब्लेम करत नाही. म्हणजे ते एरियाज जे अफेक्ट होतो ते फक्त मोटर कंट्रोल म्हणजे शरीरातला जे स्नायूचा कंट्रोल आहे त्याच्यावर इफेक्ट होतो. हे मुलं जे आहेत ते खूप इंटेलिजंट असतात आणि जीवनामध्ये खूप चांगला करतात. आय डोंट नो वेदर यू हॅव हर्ड अबाउट स्टीफन हॉपकिन्स म्हणून एक खूप मोठा आणि चांगला रायटर. सो ही इज अ केस ऑफ सेरिब्रल पाल्सी. ही इज ऑलवेज ऑन अ व्हीलचेअर. So generally these individuals you will see on wheelchair and doing about their day-to-day routine activities and intellectually very good, पण त्यांच्या शरीरातला प्रॉब्लेममुळे ते जे आपल्यासारखे जे रूटीन ॲक्टिव्हिटीज आहे ते करू शकत नाही. सो देअर थेरपी इज द मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट. फिजिओथेरपी, ऑल्सो ऑक्युपेशनल थेरपी, वेगवेगळी थेरपी आहे ते खूप इम्पॉर्टंट आहे. I think we'll close our Q&A session and there are a couple of TV related questions which I will pass on to sir and maybe he can answer one-on-one or we'll get them answered on mail. Thank you so much. Thank you so much. Thank you all. Thank you. So, Rotary Club of Mumbai Parleshwar, this is a certificate of appreciation. This certificate is proudly presented to Dr. Jai Shastri in sincere appreciation of your valuable contribution to spread of health, education and awareness in the Ville Parle community on the topic of Mind Your Mind Health, presented on this day, Friday 10th February 2023 during RCMP signature event, Samvad Doctoranshi, held at Headgear Ground, Hanuman Road, Ville Parle, Mumbai 57, signed by Rotary Navinash Mishra, Club Secretary, signed by Rotary Rajesh Shah, Club President, and Rotary Atul Gokhale, Director Medical Projects. So, yeah, please. हेलो. और यहाँ पे आए सभी लोगों का मैं धन्यवाद करना चाहता हूँ कि आज हमारा ये मेन प्रोग्राम फ्लैगशिप इवेंट संवाद डॉक्टरांशी यहाँ पे ख़त्म हो रहा है. तो जितने भी लोग यहाँ पे आते हैं उन लोग के एक बार जोरदार तालियाँ होनी चाहिए मेरे ख्याल से. और हर साल हम ऐसे आते रहेंगे और आपके सामने अच्छे अच्छे टॉपिक पे अच्छे अच्छे डॉक्टर्स को बुलाएंगे. थैंक यू फॉर दैट. गुड नाइट. एंड आई रिक्वेस्ट ऑल मेंबर्स प्लीज कम ऑन स्टेज फॉर फोटो.
एक मिनट